श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो तुम्ही सतत कर्जात अडकताय असं तुम्हाला वाटत असेल खूप जास्त डोक्यावर परिवारावर घरावर कर्ज झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणार आहे स्वामींच्या कृपेने तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कर्जमुक्तीसाठी एक असा मंत्र सांगणार आहे ज्याचा जप तुम्ही रोज केला सकाळी करा संध्याकाळी करा पण एक माळ करा या मंत्र जपाने आपोआप तुमची कर्जमुक्ती होणार नाही पण एवढी इच्छा एवढी ताकद आणि एवढी इच्छाशक्ती तुम्हाला मिळेल की तुम्ही स्वतःच्या मेहनतीने स्वतःच्या जोरावर तुमच्या डोक्यावरचे परिवाराचे घरावरचे कर्ज फेडू शकता कारण आपण बऱ्याचशा वेळेस असे प्रश्न विचारत असतो की एवढं सगळं कर्ज माझ्यावर झालं आहे कोणी मदत करत नाहीये हप्ते फेडून फेडून नाकी नऊ आलेले आहेत असं भरपूर लोकांच्या अडचणी समस्या असतात तर आपण मेहनत तर करतो पगार असतो आपल्याला किंवा कुठून तरी काही ना काही पैसा कमवतोच त्याच्यातून हप्तेसुद्धा भरतो सुद्धा जेमतेम का होईना चालतं पण तरी समस्या असतातच कर्जाचे हप्ते फेडून फेडून सोबत स्वामींची साथ हवी गुरुदेवाची विघ्नहर्ता गणेशाची साथ हवी ही साथ जर का मिळाली तर आपण मेहनतीने एवढा पैसा कमवू शकतो की कर्जाचे हप्ते सुद्धा आपल्या घरात पैसा राहील महिन्याचा खर्च काढून सुद्धा सेविंग होतील आणि हेच आपल्याला हवं असतं की मी हप्ते पण फेडेन घर पण चालवेन पण थोडी का होईना सेव्हिंगही व्हायला पाहिजे यासाठी तुमच्या नशिबाची साथ तुम्हाला लाभायला पाहिजे यासाठी रोज तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ कोणत्याही एका वेळेस पुरुषांनी महिलांनी कोणीही या मंत्राचा जप करायचा आहे देवघरासमोर बसायचं अगरबत्ती दिवा लावायचा आणि लवकरात लवकर आमचे कर्ज मुक्त व्हावे अशी प्रार्थना स्वामींचरणी देवाचरणी करायची आहे आणि या मंत्राचा जप तुम्ही एकशे आठ वेळा करायचा आहे स्वामी भक्तांनो नक्कीच चमत्कार होतो कर्ज तुमच्या मेहनतीने तुम्ही फेडू शकतात फक्त तुमच्यावर तुमचा विश्वास असायला हवा आणि स्वामींची साथ तुमच्या पाठीशी नेहमीच असेल आपले स्वामी म्हणतातच भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे चला तर मग अजिबात न करता आणि या कर्जमुक्ती मंत्राला सुरुवात करूया परंतु त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या श्रीस्वामी समर्थ चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर एकदा अवश्य सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास हा व्हिडिओ आपल्या इतर स्वामी भक्तांसोबत शेअर करायला विसरू नका ॐ ऋणमुक्तेश्वराय नमः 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 ॐ आते। ऋणमुक्तेश्वराय नमः ॐ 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 ऋणमुक्तेश्वराय नमः